इयत्ता पाचवी विषय गणित। गणित विषयामध्ये आपण बेरीज व वजाबाकी भाग एक यामध्ये उदाहरण संग्रह 7, 8 आणि 9 यांचा अभ्यास या व्हिडिओमध्ये करणार आहोत। प्रथमतः आपण उदाहरण संग्रह 7 पाहूया। खालील बेरजा करा, हातचा अंक मनात धरा। 1 40722 अधिक 13819 उत्तर येईल 54541। 2 56427 अधिक 10648 उत्तर येईल 67075। 3 64027 अधिक 28409 उत्तर येईल 92436। 4 33216 अधिक 28540 बेरीज केल्यानंतर उत्तर येईल 61756। उदाहरण संग्रह 8। बेरीज करा, हातचा अंक मनात धरा। 1 42311 अधिक 65,36,624 बेरीज केल्यानंतर उत्तर येईल 65,78,935। 2 317529 अधिक 804613 उत्तर येईल 11,22,142। 3 12,42,746 अधिक 483,748 बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल 17,26,494। 4 24,12,636 अधिक 23,19,058 बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल 47,31,694। या ठिकाणी हातचा आपण मनामध्ये धरायचा आहे आणि बेरीज करायची आहे। पाचवं बघा, 2,654 अधिक 71,209 अधिक 5,03,789 तीनही संख्यांची बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर येईल 577,652। सहावं उदाहरण बघा, 29,726 अधिक 51,36,274 उभी मांडणी करायची आणि तीनही संख्यांची बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळेल 51,37,029। सातवं उदाहरण बघा, 14,02,649 अधिक 524 अधिक 28,13,749 बेरीज केल्यानंतर आपल्याला उत्तर भेटेल
42,16,922। आठवं उदाहरण बघा, 23,45,678 अधिक 987,654। उत्तर येईल 33,33,332। पुढचं उदाहरण बघा, 22,06,047 अधिक 384,527। तीनही संख्यांची बेरीज केल्यानंतर उत्तर मिळेल 390,596। दहावं उदाहरण बघा, 2,345 अधिक 65,432 अधिक 76,54,369। उत्तर येईल 77,22,146। त्यानंतर उदाहरण संग्रह 9 आपण पाहूया। खालील उदाहरणे सोडवा। 1. एका निवडणुकीत 13,47,048 स्त्रियांनी व 14,29,638 पुरुषांनी मतदान केले, तर एकूण मतदान किती झाले? रीत: 13,47,048 स्त्रियांनी केलेले मतदान अधिक 14,29,638 हे पुरुषांनी केलेले मतदान, या दोन्हींची बेरीज केल्यानंतर आपल्याला एकूण मतदान मिळेल 27,76,686 हे एकूण झालेले मतदान। उत्तर काय येईल आपलं? एकूण 27,76,686 मतदान झाले। दुसरं उदाहरण बघा, 6 अंकी सर्वात मोठी संख्या व 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती येईल? रीत: 999,999 ही 6 अंकी सर्वात मोठी संख्या अधिक 100,000 ही 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची जर बेरीज केली तर ती बेरीज येईल 10,99,999। आपलं उत्तर काय येईल? 6 अंकी सर्वात मोठी संख्या व 6 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज 10,99,999 इतकी येईल। तीन, सुरेखाताईंनी 8,07,957 रुपयांचा ट्रॅक्टर व 32,609 रुपयांचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्यांनी एकूण किती रुपये खर्च केले? रीत: दोन्हींची बेरीज करूया। 8,07,957 रुपयांचा ट्रॅक्टर अधिक 32,609 रुपयांचे मळणी यंत्र, बेरीज केल्यानंतर एकूण रुपये आपल्याला मिळतील 8,40,566 एवढा खर्च एकूण होईल। उत्तर येईल आपलं, सुरेखाताईंनी एकूण रुपये 8,40,566 खर्च केले। चौथं उदाहरण बघा, एका गिरणीत मागील वर्षी 17,24,938 मीटर कापड तयार झाले, यावर्षी 23,47,056 मीटर कापड तयार झाले, तर दोन्ही वर्षात मिळून किती कापड तयार झाले? दोन्ही वर्षांची आपल्याला बेरीज करावी लागेल। रीत:
17,24,938 मीटर कापड मागील वर्षी तयार झाले, अधिक 23,47,056 मीटर कापड यावर्षी तयार झाले। दोन्हींची बेरीज केल्यानंतर 40,71,994 मीटर कापड एकूण तयार झाले। उत्तरील दोन्ही वर्षात मिळून एकूण 40,71,994 मीटर कापड तयार झाले। पाचवं उदाहरण बघा, राज्य शासनाने शाळांना 34,62,940 रुपयांचे संगणक व 3,26,578 रुपयांचे दूरदर्शन संच दिले, तर शासनाने एकूण किती रुपयांचे साहित्य दिले? दोन्हींची बेरीज करूया। 34,62,940 रुपयांचे संगणक अधिक 3,26,578 रुपयांचे दूरदर्शन संच, दोन्हींची बेरीज करूया। 37,89,518 रुपयांचे एकूण साहित्य झाले। म्हणजे आपले उत्तर येईल 37,89,518 रुपयांचे साहित्य दिले। उदाहरण संग्रह 7, 8 आणि 9 तुम्ही वहीमध्ये सोडवायचा आहे।